हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर अंजली स्वागत करते तुम्हा सर्वांचं सुंदर माझे घर या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. फ्रेंड्स, आज मी तुम्हा सर्वांसाठी एकदम सोपी अशी रेसिपी आणलेली आहे, चीज कॉर्न पिझ्झा रेसिपी. पाहूयात तर आपण कशी करायची आहे. यासाठी मी बाजारामध्ये रेडीमेड मिळणारा पिझ्झा बेस घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, पिझ्झा बेसला दोनही बाजूंनी मी ब्रशच्या साहाय्याने थोडेसे पाणी लावून घेतले. पिझ्झा बेसला पाणी लावल्यामुळे तयार केलेला पिझ्झा हा कडक होत नाही आणि त्यामध्ये ड्रायनेस येत नाही. आता पिझ्झा बेसच्या वरच्या बाजूला मी बाजारामध्ये रेडीमेड मिळणारा पिझ्झा पास्ता सॉस हा सर्व बाजूंनी लावून घेत आहे. पिझ्झा पास्ता सॉसमध्ये बरेचसे मसाले असतात आणि त्यामध्ये तिखटपणाही असतो. लहान मुलांच्यासाठी जर आपल्याला पिझ्झा तयार करायचा असेल तर शक्यतो हा सॉस न वापरता फक्त टोमॅटो सॉस लावला तरीही त्याची टेस्ट फार छान लागते. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, पिझ्झा पास्ता सॉस आता सगळीकडून आपण लावून घेतलेला आहे. आता त्यावर खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेल्या चीजचा एक सिंगल लेअर मी देत आहे. चीजचा लेअर हा सगळीकडून एकसारखा द्यावा. आता मी त्यावर मीठ टाकून थोडेसे उकडून घेतलेल्या कॉर्नचा लेअर देत आहे. कॉर्नचा लेअर झाल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा मी किसलेल्या चीजचा लेअर देत आहे. चीजचे लेअर आपण आपल्या आवडीनुसार 1 किंवा 2 करू शकतो. ही सर्व तयारी झाल्यानंतर त्यावर आता 1 चमचा बारीक केलेली मिरे पावडर ही त्यावर भुरभुरली आहे. त्यानंतर आपण त्यावर चिली फ्लेक्स भुरभुरली आहे. तिखटपणा आपल्याला हवा तसा पाहिजे असल्यास चिली फ्लेक्सचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तयार केलेल्या पिझ्झाचा फ्लेवर आणखी वाढवण्यासाठी या ठिकाणी बाजारामध्ये रेडीमेड मिळणारी ओरिगॅनो पावडर त्यावर भुरभुरली आहे. आता एक नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा बटर घातलेले आहे. बटर चांगले मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो पिझ्झा बेस तयार केलेला आहे तो पिझ्झा बेस ठेवला आहे. पिझ्झा बेस त्यावर ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करावी, म्हणजे तव्यामध्येही पिझ्झा खूप छानसा बेक होतो. आता त्यावर झाकण ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम लो ठेवूनच झाकण ठेवावे आणि 10 मिनिटांनंतर झाकण काढावे. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात, आपला पिझ्झा हा खूप छानसा तयार झालेला आहे आणि त्यावर असलेले चीज छानपैकी मेल्ट झालेले आहे. छानपैकी बेक झालेला पिझ्झा आता आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेत आहोत. हा पिझ्झा तयार करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये टोमॅटो, गाजर, ढोबळी वापरू शकता. ॲक्च्युली त्यामधले इन्ग्रेडियंट्स आपण वेगवेगळे बदलले तर त्या पिझ्झाचं नाव बदलतं. या ठिकाणी आपण चीज कॉर्न पिझ्झा करत आहोत, त्यामुळे मॅक्झिमम वापर आपण चीज आणि कॉर्नचा केलेला आहे. फ्रेंड्स, या ठिकाणी तुम्ही पाहिलं, आजची ही चीज कॉर्न पिझ्झा रेसिपी करायला एकदम सोपी आहे. तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.